नमस्कार, मी मधुराज रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत। आज आपण झणझणीत आणि चमचमीत कोल्हापुरी मटण रस्सा कसा बनवायचा ते बघतोय। सगळ्यात आधी इथे कुकर मध्ये 2 चमचे तेल गरम करून घेतले। ते गरम होईपर्यंत तुम्ही पहिल्यांदाच व्हिडिओ बघत असाल आणि अजून सबस्क्राइब केलं नसेल तर जरूर सबस्क्राइब करा आणि सबस्क्राइब करताना बेल आयकॉनही क्लिक करा। आठवड्यातून 3 रेसिपीज पोस्ट करत असते, सोमवार, बुधवार, शुक्रवार सकाळी बरोबर 11 वाजता। त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल। आणि आपले जे सोशल हँडल्स आहेत, फेसबुक आहे, इन्स्टा आहे। फेसबुकचं पेज लाईक करू शकता, इन्स्टाचा पेज लाईक करून इन्स्टा हँडल फॉलो करून तुम्ही फॉलो करू शकता। तिथे मी स्टोरीज अपडेट करत असते, बिहाइंड द सीन्स असतात, किचन मधल्या गमती जमती असतात, तर आणि काही पर्सनल गोष्टी असतात तेही तुम्हाला बघायला मिळेल। तर नक्की जॉइन करा। खाली लिंक्स अपडेट करत आहे डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये। तर ते बऱ्यापैकी गरम झालेलं आहे। यामध्ये तमालपत्र, 2 ते 3 तमालपत्र, खडा मसाल्याचा फ्लेवर मटणामध्ये खूप छान उतरतो, त्यामुळे मग मी इथे घालतीये। 3 ते 4 काळी मिरी, 3 ते 4 लवंग आणि 1 दालचिनी। थोडंसं हलकसं फ्राय करून घेऊ। मसाला फ्राय झाला की यामध्ये बारीक चिरलेला कांदा आणि हलकासा मऊ होईपर्यंत कांदा फ्राय करून घेऊया। कांदा हलकासा फ्राय झाला, तुम्ही बघू शकता। आता यामध्ये 1 चमचा आलं लसूण पेस्ट आणि 1 पाव चमचा हळद, 1-2 मिनिट आपण हे फ्राय करून घेऊया। मस्त छानपैकी फ्राय झालेला आहे कांदा। आता यामध्ये मटण घालूया। तर इथे मी पाव किलो मटण आणलं, स्वच्छ धुवून घ्यायचं, बाजारातून आणलेलं मटण मिक्स करूया। पाणी घालायचं यामध्ये, मीठ घालूया चवीपुरतं, पुन्हा मिक्स करायचं। झाकण लावायचं। आधी हाय हीट वर 1 शिट्टी काढून घ्यायची, मग हीट मीडियम करायची आणि मीडियम हीटवर 7 ते 8 शिट्ट्या काढून घ्यायची। मटण शिजून होतंय तोवर आपण मसाल्याची तयारी करूया। तर सगळ्यात आधी पॅन मध्ये अर्धा चमचा जिरं घालायचं, 1 चमचा खसखस, 1 चमचा पांढरे तीळ आणि 2 मोठे चमचे किसलेलं सुकं खोबरं। हे सगळे जिन्नस आपल्याला छान भाजून घ्यायचे, मीडियम हीटवर भाजायचं। चला तर मग इथे एकसारखा सोनेरी रंग आलेला आहे। आता हे सगळे जिन्नस आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतो। आता हे जे जिन्नस आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलेले आहेत, हे मिक्सर मध्ये पूर्ण फिरवून त्याची पावडर करून घ्यायची आणि मग त्यामध्ये आपण बाकीचं वाटण घालणार आहोत। आता त्याच तव्यामध्ये 1 चमचाभर तेल घालायचं, स्लाइस केलेला कांदा, 2 मीडियम साइज कांदे घेतले स्लाइस करून, लसूण पाकळ्या सावत्या आणि आल्याचे तुकडे। आता हे पण सगळं आपल्याला एकत्र सोनेरी रंग येईपर्यंत भाजून घ्यायचं। चला तर मग कांद्याला मस्त असं ब्राउनिंग आलेलं आहे। आता हे जे आपण आधी जिन्नस भाजून घेतले होते ते मिक्सर मध्ये फिरवून घेतले, त्यामध्येच आपण हा कांदा घालूया। आता या कांद्यामध्ये कोथिंबीर घालायची, झाकण लावायचं आणि छान याची फाईन पेस्ट करून घ्यायची। कमीत कमी पाण्याचा वापर करून हे मिक्सर मध्ये फिरवून घ्यायचं। आता हे वाटण बनवून तयार आहे। तेलही 2 चमचे गरम केलेलं आहे, त्यामध्ये हे वाटण घालूया, मिक्स करायचं आणि फक्त 1-2 मिनिट आपण परतून घेऊया तेलामध्ये। 1-2 मिनिट हा मसाला परतून झाला की यामध्ये कांदा लसूण मसाला घालायचा। फ्लेवर अफलातून आहे। हाच मसाला घातला पाहिजे असं काही नाही, तुमच्या ठेवणीतला घरातला कुठलाही मसाला तुम्ही वापरू शकता।
कांदा लसूण मसाला ऑफकोर्स तुम्ही जो घरी बनवला असेल किंवा बाजारातून विकत आणलेला. आणि त्यात थोडं बेडगी मिरची पावडर रंगासाठी, 1 चमचाभर. याने रंग छान येतो आणि तुमची करी किंवा ग्रेव्ही तिखट नाही. हे मिक्स करून 1-2 मिनिट आपण परतून घेऊया. तर हे मसाले तुम्हाला जर वापरायचे असतील, ऑर्डर करायचे असतील तर लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. आता हा मसाला मस्तपैकी परतून झालेला आहे. यामध्ये हे जे मटण आपण आधी शिजवून घेतलंय हे त्यातलं स्टॉक सकट घालूया. मटण खूप छान शिजतं, तुम्ही बघू शकाल. छान असं टेंडर होतं. मस्त असं शिजलं जातं मटण. मिक्स करायचं. यामध्ये थोडंसं आणखी पाणी घालून रस्सा करायचा आपल्याला, त्यामुळे पाणी हवंच. आणि मीठ. आता मटण शिजवताना मीठ घातलेलं आहे त्यामुळे मीठ बेताने घालायचं. मिक्स करूया. आणि हे मसाल्याचे सगळे फ्लेवर या मटणामध्ये उतरेपर्यंत आणखी 7 ते 8 मिनिट आपण मस्तपैकी हे उकळून घेऊयात मीडियम हीटवर. चला तर मग इथे जवळपास 7 ते 8 मिनिट मस्तपैकी हा रस्सा मी शिजवून घेतला. आणि अर्थातच काही बोलायची गरज नाहीये. रंग सांगतोय, त्याचं टेक्स्चर सांगतोय, भारी झाला एकदम जबरदस्त. प्रॉपर रस्सा भाजी झाली आहे. रंग जबरदस्त आलेला आहे. थोडासा काळपट लाल रंग जसा लागतो तसा आलेला आहे. आणि फ्लेवर अफलातून. मटन मध्ये आपण जे खडे मसाले घालतो त्याचा फ्लेवर मटन मध्ये खूप छान उतरतो. आणि मसाल्याचं वाटण मस्तच. कसा खायचा? अर्थातच गरमागरम ज्वारीची भाकरी चुरून त्यामध्ये हा भरपूर रस्सा टाकून खायचा. हाताने खायचा, चमच्याने खायचा नाही. भाताबरोबरही खाऊ शकता किंवा असं चपाती बरोबरही खाऊ शकता, तुमच्या आवडीप्रमाणे. सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. त्यामुळे काय होईल, सोमवार बुधवार शुक्रवार आठवड्यातले 3 दिवस मी रेसिपी पोस्ट करत असते सकाळी 11 वाजता. त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि तुम्ही कुठलीच रेसिपी मिस नाही करणार. तर आज वेळात वेळ काढून तुम्ही ही रेसिपी पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप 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 मनापासून धन्यवाद. पुन्हा भेटूयात अशाच एका छानशा चमचमीत रेसिपीवर. तोपर्यंत मस्त राहा, खुश राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं खात राहा.